आज आपण करणार आहोत गुजराती कंसार म्हणजेच गुळाची लापशी। बोलमध्ये 1 कप बारीक लापशी ऍड करूया। लापशी बारीकच घ्या। त्यात 1 टेबलस्पून तूप टाकूया। नीट मिक्स करूया। ह्याने कंसार छान मोकळा मोकळा होईल। ही रेसिपी गुजराती लोक शुभ प्रसंगी आणि सणासाठी बनवतात। तूप नीट मिक्स झाला आहे। हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे। त्यात 1 कप पाणी, अर्धा कप गूळ आणि 1 टेबलस्पून तूप टाकूया। पाण्यात तूप टाकल्यामुळे कंसार मस्त सॉफ्ट होतो। गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। कंसार करताना नेहमी जाड गुळाचंच पातेलं वापरा। पाणी बॉईल करून घेऊया। पाणी बॉईल झालं आहे। गॅसची फ्लेम लोवर करूया। त्यात तुपात मिक्स केलेली लापशी टाकूया। मिक्स करूया। लापशी नीट मिक्स झाली आहे। लीड लावून 2 मिनिटं शिजवूया। 2 मिनिटं झाली आहेत। लापशी मिक्स करूया। आपल्या चॅनलवर पायनॅपल शिरा, प्रसादाचा शिरा, पंचामृत, मोदक, पुरणपोळी ह्या रेसिपीज आहेत, त्या तुम्ही पाहू शकता। मोदक वळण्याची तर एकदम सोपी पद्धत दाखवली आहे, ती तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल। अर्धा टीस्पून वेलची पूड आणि 1 टेबलस्पून तूप टाकूया। मिक्स करूया। लीड लावून 2 मिनिटं शिजवूया। 2 मिनिटं झाली आहे। ढवळून घेऊया। पहा, कंसार अजिबात तळाला लागलेला नाही। एक टेबलस्पून तूप टाकूया। असं तूप टाकल्याने ते कंसारमध्ये छान मुरतं। कंसार सर्व करताना वरून थोडी पिठी साखर आणि तूप टाकतात, पण आपण आताच तूप टाकलं आहे म्हणून वरून टाकायची गरज नाही। थोडं कोमट पाणी शिंपडूया। लीड लावून 3 मिनिटं शिजवूया। 3 मिनिटं झाली आहेत। गॅस बंद करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कंसार लगेच न वाढता 5 ते 10 मिनिटं लीड लावून ठेवूया। 10 मिनिटं झाली आहेत। पहा, कंसार काय छान मोकळा मोकळा झाला आहे। चॉप ड्रायफ्रुट्सने गार्निश करूया। अप्रतिम चवीचा गुजराती कंसार तयार आहे।